नमस्कार मित्रांनो, स्वाद कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे। आज मी बनवणार आहे वॉटरमेलन मोजितो। त्याकरिता इथे मी ग्लास घेतलाय। आता त्यामध्ये मी हे लिंबू घालत आहे आणि कलिंगड घालत आहे। आता मी यावरती पुदिन्याचे पत्ते घालत आहे, साखर घालत आहे। आता हे सगळं मिश्रण आपल्याला थोडंसं ग्लासमध्ये प्रेस करून घ्यायचं आहे। अशा प्रकारे सगळे इंग्रेडिएंट्स मी क्रश करून घेतलेले आहेत ग्लासात। थोडंसं मी इथे चाट मसाला घालत आहे आणि इथे मी आता सोडा वापरत आहे।